자, 다음 드라마 보겠습니다. राज्यवर्धन राठोड यांच्या व्हिडिओवरून राहुल गांधी यांनी मोदींवर निशाणा साधला आहे. राहुल गांधी यांनीही पंतप्रधानांना एक चॅलेंज दिला आहे. सध्या देशभरातील नागरिक ज्या समस्येमुळे हैराण झाले आहेत त्या इंधन दरवाढीसंदर्भात राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदींना चॅलेंज दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंधनाचे दर कमी करून दाखवावेत अन्यथा काँग्रेस देशभरात इंधन दरवाढीविरुद्ध आंदोलन करेल अशा स्वरूपाचे चॅलेंज राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदी यांना दिले आहे. विधान परिषदेतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नाशिक मतदारसंघाच्या निवडणुकीत छगन भुजबळांनी राष्ट्रवादी काँग्रेसला पहिला धक्का दिल्याची चर्चा रंगली आहे. या विजयात छगन भुजबळांनीही हातभार लावला अशी सूचक प्रतिक्रिया शिवसेनेचे विजयी उमेदवार नरेंद्र दराडे यांनी दिली आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांच्या पुत्रांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती त्यामुळे दराडे यांच्या विधानाला महत्त्व प्राप्त झाले आहे. नाशिकमध्ये शिवसेने दराडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचे शिवाजी साने यांचा पराभव केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिवंगत नेते वसंत डावकरे यांचे चिरंजीव आमदार निरंजन डावकरे यांनी सोडचिट्टी देऊन भाजपाची वाट धरली आहे. स्थानिक राजकारण्यांकडून करण्यात येणाऱ्या कुरगोड्यांना कंटाळून काल निरंजन डावकरे यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकला. त्यानंतर राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार नरेंद्र पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. मात्र नरेंद्र पाटील पक्ष सोडून जातील असे वाटत नाही. माथाडी कर्मचारी पवार साहेबांच्या मागे आहेत असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी म्हटले आहे. राष्ट्रवादीत असताना पहिला युवक आमदार म्हणून विधान परिषदेवर संधी दिली. युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्षपद दिले पण आता सत्ता नाही त्यामुळे तुला देण्यासारखे काही नाही अशी अगतिकता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांनी आमदार निरंजन डावकरे यांना निरोप देताना व्यक्त केले आहे. निरंजन डावकरे यांनी नुकतीच राष्ट्रवादीशी गद्दारी करून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र घ्या अशी आग्रही मागणी करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या फॉर्म्युलाला पर्याय म्हणून निवडणूक आयोगाने नवा पर्याय सुचवला आहे. एका वर्षामध्ये ज्या निवडणुका येतील त्या सगळ्या एकत्र घेण्याचा हा पर्याय असून निवडणूक आयोगाने या पर्यायाबाबत कायदा आयोगाला सविस्तर माहिती दिली असल्याचे वृत्त आहे. दिव्यांग बांधवांना दिव्यांग नावाप्रमाणेच आजच्या दिन यावेत व दिव्यांगांच्या जीवनातील अडीअडचणी दूर व्हाव्यात. ते स्वतः या पायावर उभे राहण्यासाठी समाजाकडून व शासनाकडून त्यांना सोयी सवलती मिळाव्यात या हेतूने इस्लाम धर्माच्या पवित्र रमजान महिन्यात दिव्यांगांप्रती दुवा मागण्यासाठी शुक्रवार व शनिवार 15 व 26 मे रोजी 2 दिवसाचा रोजा धरणार आहे अशी माहिती दिव्यांग कर्मचारी संघटनेचे बीड जिल्हा सचिव राजेंद्र लाड यांनी दिली आहे. पहिल्या पत्नीच्या खुनातून निर्दोष सुटलेल्या पतीने 5 महिन्यांपूर्वीच लग्न झालेल्या दुसऱ्या पत्नीचाही गळा आवळून खून केल्याची खळबळजनक घटना गुरुवारी जानकीनगर उजगाव तालुका करवीर येथे उघडकीस आली. विद्या शिवाजी ठोंबरे वय 22 मूळ राहणार कुर्डुवाडी जिल्हा सोलापूर असे खून झालेल्या दुसऱ्या पत्नीचे नाव आहे. शिवाजी प्रभाकर ठोंबरे वय 40 मूळ राहणार सावंत गल्ली बाळूमामा मंदिराजवळ उजगाव तालुका करवीर सध्या राहणार खबाली मंगल कार्यालयाजवळ जानकीनगर कोल्हापूर असे नारा दंपतीचे नाव आहे. मिरजेत प्रभाग क्रमांक 3 मध्ये रॅली काढून शक्ती प्रदर्शन करीत भाजपाचे सुरेश आवटे यांनी विविध कामांचा शुभारंभ केला. आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते या कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी काढण्यात आलेल्या रॅलीत आमदार खाडे व सुरेश आवटे एकाच मोटरसायकलवर बसले होते. सोलापूर जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागातील सूर्यकांत सुतार हा अँटी करप्शनच्या जाळ्यात रंगेहात सापडला आहे. सूर्यकांत सुतार याच्याविरुद्ध अनेक तक्रारी होत्या.
मात्र आजपर्यंत त्याच्याविरुद्ध ठोस पुरावा सादर करण्याचे धाडस कुणी केले नव्हते. अखेर एका तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तक्रार केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. बीड जिल्हा रुग्णालयात त्या मातेची प्रसूती झाली. तिने गोंडस बाळाला जन्म दिला. अवघ्या तासाभरात बाळ सिरियस झाले म्हणून दुसऱ्या रुग्णालयात दाखल केले. उपचारासाठी घेऊन जाताना बाळ तिच्या हातात ठेवले गेले. 15 दिवस आपले बाळ समजून ती माता आयसीयूच्या बाहेर बाळाच्या खुशालीसाठी प्रार्थना करत बसली. जेव्हा डिस्चार्ज दिला तेव्हा तिला समजले की हे बाळ आपले नाही. आता ते बाळ पुन्हा रुग्णालय प्रशासनाच्या ताब्यात दिले असून 4 दिवस होऊन गेले तरी त्या मातेची झोळी अद्याप रिकामीच आहे. मुंबईवरील 26/11 दहशतवादी हल्ला हा पाकिस्तानी दहशतवाद्यांनीच केला होता असे पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी जाहीर केल्यानंतर पाकिस्तानात खळबळ माजली होती. या सर्व पार्श्वभूमीवर आता हाफिज सईदला दुसऱ्या देशात लपवा असा सल्ला चीनने पाकिस्तानला दिला असल्याचे सांगण्यात येते. बहुजन क्रांती मोर्चातर्फे परिवर्तन यात्रा 27 मे 2018 रोजी कळंबी येथे आयोजित करण्यात आले असल्याची माहिती वीर शिदनाग यांचे वंशज प्रमोद इनामदार व प्रकाश इनामदार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. 27 तारखेला बहुजन क्रांती मोर्चा परिवर्तन यात्रा महापुरुषांच्या सन्मानार्थ आम्ही उतरलो मैदानात. या शीर्षकाखाली आपण कळंबीमध्ये 27 तारखेला दुपारी 3 वाजता रविवारी एक भव्य आणि दिव्य असा बहुजन समाजाचा एक मेळावा, विचारांचा मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या बहुजन क्रांती मोर्चाचे राष्ट्रीय संयोजक आणि बामसेफचे राष्ट्रीय संयोजक आणि भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय वामन मेश्राम साहेब या ठिकाणी येणार आहेत. याचे उद्घाटक राजेंद्र गायकवाड जे गोविंद गोपाळ गायकवाड वडूबुद्रुकचे ते या ठिकाणी येणार आहेत. त्याबरोबरच कोर्णेश्वर स्वामीजी महाराज जे अध्यक्ष आहेत राष्ट्रीय लिंगायत समाजाचे ते त्या ठिकाणी येणार आहेत. आणि प्रमुख अतिथी म्हणून प्रवीणदादा गायकवाड जे प्रदेशाध्यक्ष आहेत संभाजी ब्रिगेडचे ते असे प्रमुख आणि दिग्गज व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर एक विचारांचा या ठिकाणी मिलाफ आणि परिवर्तनवादी विचार त्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. या देशामध्ये जी जातीवादी शक्ती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि जी वेगवेगळ्या समाजामध्ये दुही निर्माण करते आहे आणि त्या ठिकाणी भांडण लावते आहे त्या ठिकाणी त्यांना कंट्रोल करण्यासाठी त्यांना नियंत्रण करण्यासाठी आपण हा विचारांचा मेळावा त्या ठिकाणी कळंबीर आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रमुख जो भाग आहे तो भीमा कोरेगावमध्ये दंगलीचा मुख्य सूत्रधार जो मनोहर भिडे आहे आणि त्याची संपूर्णपणे जहागिरी ह्या सांगली जिल्ह्यामध्ये आहे. आणि यामध्ये भिडे आणि एकबोटेला फाशी शिक्षा झाली पाहिजे जे समाजामध्ये तेढ लावून या ठिकाणी ब्राह्मणवाद्यांना गादी निर्माण करून देण्यासाठी आणि ब्राह्मणवाद्यांना या देशाची गादी निर्माण करून देण्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे अशा लोकांना अटक झाली पाहिजे ही प्रमुख मागणी त्या ठिकाणी आहे. आणि ज्या ठिकाणी भीमा कोरेगावमध्ये ज्या युद्धामध्ये वीर शिदनाग यांनी जो पराक्रम गाजवला त्या पराक्रमाच्या भूमीमध्ये या ठिकाणी ते मानवंदना देत असे संपूर्ण या ठिकाणी ते मंडळी या ठिकाणी यायला लागले आणि संपूर्ण ह्या जनतेनं आपला फायदा घ्यावा आणि त्या ठिकाणी एकत्र यावं असं आवाहन मी वीर शिदनाग ग्राम विकास फाउंडेशन कळंबी या नात्यानं प्रमोद इनामदार त्या ठिकाणी करीत आहेत. जय भीम जय भीम जय शिदनाग. वीर शिदनाग प्रतिष्ठानच्या वतीनं कळंबीमध्ये परिवर्तन क्रांती मोर्चाचं यात्रेचं मनपूर्वक स्वागत आहे करणार आम्ही. आणि या ठिकाणी 25 ते 30 हजार लोक उत्स्फूर्तपणे कवठे मंकात जत या कर्नाटकातून कर्नाटकचे काही आमदार या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी मोठी जे शासनानं तातडीनं प्रशासनानं या जवळजवळ कळंबी आणि सांगली आणि विटा या 3 नियोजन सगळं करावं आणि शासनानं मोठा बंदोबस्त लावावा आणि 50 ते 60 हजार भीमसैनिक उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र राज्य
प्रहार अपंग संघटना माळशिरस तालुक्याच्या प्रांताधिकारी शम्मा पवार यांचा निषेध करण्यात आला. प्रांताधिकारी शम्मा पवार यांनी दिव्यांगांची मीटिंग आयोजित केली होती आणि त्याच या मीटिंगला गैरहजर राहिल्याने महाराष्ट्र राज्य दिव्यांग प्रहार संघटना माळशिरस तालुका यांच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांचा निषेध करण्यात आला. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया ठळक आणि ताज्या घडामोडी.